जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं. मुंबई पुणेकर चाकरमान्यांनो, कोकणातील आरोग्य सुविधा मुंबई पुण्यासारखी सक्षम नाहीये. कोरोनाच्या 7 रोगात जी सुसज्ज आरोग्य यंत्रणा लागते ती कोकणात नाहीये. जर आहात त्या ठिकाणी राहण्या जेवणाची चांगली सोय असेल तर आता कोकणात येऊ नकात. आता कोकणात येऊनही ना धड गावच्या घरात राहता येणार ना परत मुंबईला जाता येणार अशी अवस्था होईल. त्यामुळे सध्या जिथे आहात तिथेच राहा असं भावनिक आवाहन भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार यांनी केलंय. मुंबई पुण्यातल्याच नाही तर महाराष्ट्रात राहणाऱ्या कोकणातील सगळ्या चाकरमान्यांना माझी हात जोडून विनंती आहे की कोकणात जायची घाई आत्ता काही करू नका. गेलो असतो तर मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये. आता मे अर्धा संपलेला आहे. जूनमध्ये पाऊस सुरू होईल. जुलै ऑगस्टला शाळा सुरू होतील. आणि जर तुम्ही आता कोकणात गेलात तर 14 दिवसाचं क्वारंटाईन त्या ठिकाणी पिरियड आहे. म्हणजे महिनाभर तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकणार नाहीत. पुढचे 6 महिने मुंबईत पुन्हा येऊ शकणार नाहीत. जर योग्य वेळ होती मार्च एप्रिलची ती निघून गेलेली आहे. माझी विनंती आहे आपण महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यात जिथे आहात तिथे राहून करोनाशी फाईट करायचं आहे. आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये गणपती बाप्पा आणण्यासाठी आपण वाजत गाजत आपल्या कोकणात परत जायचं आहे. ज्या ठिकाणी अत्यंत अत्यावश्यक बाब असेल, जर आपली खूपच अडचणीची परिस्थिती असेल तर आमच्याशी संपर्क करा, किंवा अगदीच अडचण असेल तर कोकणात जाण्याचा विचार करा. अन्यथा आपण आपल्या घरात सुखरूप आहात तिथे बसूनच करोनाशी आपल्याला फाईट करायची आहे. त्यामुळे कोकणात आता आरोग्याच्या जी यंत्रणा आहे ती यंत्रणासुद्धा एवढी ताकद घेण्याची सक्षम नाही असं निदर्शनास येतं आहे. आणि एकूण प्रशासकीय व्यवस्था, आरोग्य व्यवस्था पाहता गड्या आपण आपल्या असलेल्या घरातच राहा तर तू पण सुखरूप राहशील आणि कोकण पण, अशी अवस्था आज आहे. एवढंच माझं सांगणं. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.